दिस इयर गोव्यात एका वेगळ्या कामासाठी येण्याचा योग आला. ते म्हणजे प्रेस युनियन जी आहे गोव्यातली ते आणि PIB यांनी मिळून एक फिल्म ॲप्रिसिएशनचा छोटा कोर्स करायचा रिक्वेस्ट आम्हाला केली होती, की गोव्यातले जे जर्नलिस्ट आहेत, जे मीडिया पर्सनल आहेत आणि वेगवेगळे न्यू मीडियाचे जे सगळे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, त्यांना एक फिल्म बघावी कशी, फिल्म ॲप्रिसिएशन काय असतं, फिल्मचा रसास्वाद आणि फिल्म क्रिटिसिझममध्ये कसा काय फरक केला जायला पाहिजे, सिनेमा कसा बघून त्याचं कशा प्रकारे त्याच्याबद्दल लिहिलं गेलं पाहिजे आणि एकंदरच सिनेमाबद्दल ओरिएंटेशन करण्यासाठी आज एक आम्ही वर्कशॉप इथे गोव्यात घेतलं पणजीमध्ये आणि त्याला लोकल प्रेसनी खूप उत्तम प्रकारे सपोर्ट केला. त्यांचं उपस्थिती आणि क्वेश्चन्स ह्याच्यामुळे तो दिवसभर खूप मस्त रंगला. अख्ख्या दिवसाचा कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या छोट्या फिल्म क्लिप्स आणि शॉर्ट फिल्म्स वगैरे असं दाखवून एक्झाम्पल सकट त्यांना एक्सप्लेन केलं. मी लुक फॉरवर्ड करतो की त्याचा काही उपयोग त्यांना होईल पुढच्या भविष्यामध्ये सिनेमाबद्दल लिखाण करण्याच्या निमित्ताने. पण कॉलेजचं शिक्षण घेत असतानाच मला सिनेमाची आवड आधीपासूनच होती. मी गिरगावसारख्या एका कल्चरली रिच जागेतनं बिलॉंग करतो आणि गिरगावात अनेक वेळेला आम्ही रोडवरती कर्टन्स लावून फिल्म्स बघितलेले आहेत. सेंट्रल सिनेमा, साहित्य संघ मंदिर अशा ठिकाणी खूप चांगलं आम्हाला एक हेरिटेज सिनेमा नाटकाचं मिळालं आहे. त्यामुळे ती आवड पहिल्यापासूनच होती आणि मग इन्स्टिट्यूटला जायचा निर्णय घेतला की प्रॉपर सिनेमाचं शिक्षण आपण घेतलं पाहिजे. त्यानिमित्ताने 2 नावं मी जरूर घेऊ शकतो. एक तर सचिन खेडेकर, दुसरं श्रावणी देवधर, देबू देवधर जे आज नाही आहेत आपल्यात. पण त्यांनी मला खूप सपोर्ट केलं जेव्हा मी त्यांच्यासोबत एका फिल्मवर काम करत होतो आणि दे ॲक्च्युली सेड की नाही टू द पोटेन्शियल यू शुड गो अँड एक्सप्लोर सिनेमा एज्युकेशन प्रॉपरली. तर मग मी 2000मध्ये पहिल्या फटक्यालाच मला पहिल्याच ह्याच्यात अटेम्प्टमध्ये ॲडमिशन मिळाली आणि मग पुढे खूप मजा आली. आता गेली 25 वर्ष सिनेमा बघणं, लिहिणं, त्याचा अभ्यास करणं आणि पुढे शिकवणं काही वर्षांनी. आणि माझे डिप्लोमा फिल्म्सला तर तेव्हा तर होतोच विद्यार्थी म्हणून काम, पण मी माझं लिखाण, एडिटिंग आणि प्रोडक्शनसुद्धा आता कंटिन्यू केलं इतक्या वर्षात. सो त्याचा खूप उपयोगच झाला आहे. अख्ख्या लाईफलाच इम्पॅक्ट करणारा हा सगळा प्रवास आहे. 2011मध्ये अद्वैत संगीत नावाची पंडित साजन मिश्रांवरती आम्ही एक फुल लेंथ फीचर लेंथ डॉक्युमेंटरी केली होती. ती त्यावेळेच्या इफ्यू 2011च्या इफ्यूमध्ये ओपनिंग फिल्म होती. ती मकरंद ब्रह्मे यांनी डिरेक्ट केलेली आणि मी त्याचा को प्रोड्युसर, रायटर, क्रिएटिव्ह प्रोड्युसर होतो. सो त्या फिल्मचा एक्सपिरियन्स खूपच जबरदस्त असा होता की इफ्यूतली माझी ती पहिलीच फिल्म होती. 2005मध्ये माझ्या फिल्मला नॅशनल अवॉर्ड मिळाला होता, पण तेव्हा ती डिप्लोमा फिल्म माझी इफ्यूचा पार्ट नव्हती. पण नंतर इंडिपेंडेंटली जेव्हा प्रोड्युसर म्हणून काम केलं तेव्हा ती फिल्म त्याचा पार्ट झाली होती. आणि नंतर मी स्वतःचं जेव्हा प्रोडक्शन सुरू केलं तेव्हा 2019मध्ये पांढरा चिवडा नावाची फिल्म मी लिहिली होती, ती प्रोड्यूस पण केली होती. तर ती फिल्म पण इफ्फीचा पार्ट होती. तर गोव्यात येऊन सिनेमा कल्चर आणि आयनॉक्सला फिल्म दाखवणं, कला, ह्याच्यामध्ये ती फिल्म बघणं हा एक वेगळाच अनुभव आहे. इफ्फीला काही ना काही कारणाने सर्फ करता आलं. मला आठवतंय वॉंकर वाई आणि रजनीकांत यांना जेव्हा अवॉर्ड मिळाले होते, लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड इफ्फीमध्ये, तर त्यावेळेला त्याच्या ऑडिओ व्हिज्युअलचं प्रोडक्शन मी केलं होतं. माझ्या स्टुडंट्सच्या बरोबर आम्ही ते एडिट करून ते इथे त्यांनी जेव्हा दाखवलं होतं, मला आठवतंय रजनी सरांच्या डोळ्यात पाणी आलं होतं ते बघून आणि मग दुसऱ्या दिवशी तो एक वेगळाच अनुभव होता. मग काही वेळेला फिल्मचे अवॉर्ड जे मिळतात त्याच्या क्लिप्स प्रोड्यूस केल्या होत्या. मागच्या वर्षी एक टेक एक्झिबिशन झालं होतं मोठं फुटबॉल ग्राउंडवरती, ते FTIने केलं होतं, तर त्याच्यात काही प्रमाणात आमचा सहभाग होता. असं इफ्फीला वेगवेगळ्या प्रकारे आणि इव्हन एकंदरातच मिनिस्ट्री ऑफ IND की फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या अशा एक माध्यमातून आम्ही सतत काही ना काहीतरी इफ्फीला करत असतो काम. दिल्लीत जेव्हा इफ्फी झाली होती तेव्हा ती इंडिपेंडंट गव्हर्नमेंट सेटअपमध्ये झाली होती. तेव्हा मल्टिप्लेक्सचे कल्चरच नव्हतं आलेलं. हे 2000 सालची 2001ची मी गोष्ट सांगतो. तेव्हा वेगवेगळ्या थिएटर्समध्ये फिल्म बघायची, क्यू करायचं आणि फिल्मला जाऊन बघायचं. तर पहिला एक्सपिरियन्स जो फरक जाणवला गोव्यात आल्यानंतर मला स्वतःला, मी पहिल्यांदा जेव्हा गोव्यात आलो तेव्हा, की तिकीट काढायचं किंवा बुकिंग करायचं आणि सिनेमाला जायचं. आणि पहिल्याच अनुभवात असं होतं की अनेक सीट्स रिकाम्या होत्या. सो लोकांनी बहुतेक तिकीट्स काढलेली पण फिल्मला आले नव्हते आणि बाहेर प्रेक्षक उभे होते ज्यांना फिल्म बघायची होती पण तिकीट नसल्यामुळे ते जाऊ शकत नव्हते. हा थोडासा कॉन्ट्रास्टिंग अनुभव होता. पण हळूहळू मला असं वाटतं ओव्हर द इयर्स त्याला एक डिसिप्लिन आली आणि आता लोकांना हे कळलंय की तिकीट काढून प्रॉपरली आपण फिल्मला जायला पाहिजे. आणि तो हळूहळू डिसिप्लिनची कुठलाही फेस्टिवल हा अमुक ठिकाणी असतो, तो पहिल्या वर्षी एकदम 50व्या वर्षाचं सेलिब्रेशन होऊ नाही शकत.
त्याला एक शिस्तीचं वळण लागायला लागतं, त्याला एक लोकांचं पार्टिसिपेशन व्हायला लागतं. आता देशभरातनं जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणांमधनं जेव्हा लोक येतात तेव्हा इंडियाचं रिप्रेझेंट करणारं ऑफिशियल फेस्टिवल म्हणून आपण इफीकडे बघतो. त्यामुळे तो त्या स्टँडर्डचा व्हावा, तो त्या क्वालिटीचा व्हावा, त्याच्यात जे सिनेमे बघितले जातात, दाखवले जातात ते त्या क्वालिटीचे असावे, अशी सिनेमा रसिकाची अपेक्षा असते. आता हा प्रेक्षक जो येतो तो असा प्रेक्षक नाही की जो तिकीट काढून पॉपकॉर्नवाला प्रेक्षक हा नाही आहे. त्यामुळे ज्याला चोखंदळ असं आपण मराठीत म्हणतो तशा प्रकारचा हा प्रेक्षक आहे. त्यामुळे त्यांना सर्व करणारे सिनेमे हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. फिल्म कशी बघायला मिळते, फिल्मला क्यू करावा लागतो, त्याला शिस्त असते का नाही, तिकीट काढायची की नाही, अंतर किती आहे कला अकादमी आणि इफ्फीमध्ये, तर ती ऑटो रिक्षा सर्व्हिस असते, वेगवेगळ्या लोकांना भेटणं होतं, जेवणावरती, ब्रेकफास्टवरती, अशा प्रकारे गप्पा होतात, सिनेमाचं कल्चरचं शेअरिंग होतं. हा सगळा एक अनुभव आहे तो माझ्या मते गोव्यात आला असावा आता इतक्या 20 वर्षात. पण गोव्याचं परमनंट व्हेन्यू व्हायच्या आधी दिल्लीत, आणि दिल्लीच्या आधी जेव्हा टुरिंग फेस्टिवल होता तेव्हा आय थिंक त्याची मजा काही वेगळीच असावी. म्हणजे जुन्या लोकांकडनं जेव्हा आम्ही त्याचे किस्से ऐकतो की एकदा बँगलोरला, एकदा मद्रासला, तेव्हाच्या चेन्नई किंवा दिल्लीत किंवा कोलकात्यात, तेव्हा मग तिथे जायचं, जागा शोधायची, मग इतके दिवस राहायचं तर कुठे राहायचं, काय खायचं, मग थिएटर किती दूर आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना सामना करायला लागत असे. तेव्हा आता एक डिफाईन्ड व्हेन्यू आहे जो की एक टुरिस्ट प्लेस आहे. बाकी सपोर्ट सिस्टीम खूप चांगली आहे, हॉटेल्स म्हणा, फूड जॉईंट्स म्हणा, अंतर त्या ठिकाणापासून मेन व्हेन्यूची ही सगळी जवळजवळ असल्या कारणाने माझ्या मते कन्व्हिनियन्सच्या दृष्टीने हा व्हेन्यू सगळ्यात जास्ती चांगल्या प्रकारे तो इफेक्टिव्हली यूज झाला असावा असा माझा अंदाज. आय थिंक गोव्यामध्ये जिथे जिथे अकॅडमिक सेंटर्स आहेत, जिथे जिथे कल्चरल सेंटर्स आहेत, जिथे जिथे थिएटर सेंटर्स आहेत, अशा ठिकाणी वर्षभर राऊंड द इयर अशा प्रकारचं 3 दिवस 5 दिवसाची वर्कशॉप सुरू करायला पाहिजेत. ओरिएंटिंग यंगर जनरेशन, जे 18+ मुलं आहेत, त्यांना सिनेमा हा जगभरात कसा प्रकारे पसरला आहे आणि फक्त पडद्यावर दिसणारे हिरो हिरोईन म्हणजे सिनेमा नाही. सिनेमा बनण्याच्या मागे 500,000 लोकांचे कॉन्ट्रीब्युशन असतं. त्या प्रत्येकाच्या कॉन्ट्रीब्युशनमुळे एक सिनेमा मोठा बनत असतो. आणि तो बनतो कसा, त्याच्यामागे कोण लोक काय काम करतात, त्याच्यात भविष्यातल्या करिअरच्या अपॉर्च्युनिटीज काय आहेत, त्याच्यामध्ये ॲस्थेटिक्स काय आहेत, त्याच्यामध्ये सेन्सिबिलिटीज काय आहेत, कल्चरल कॉन्टेक्स्ट, रेफरन्सेस, सोशल, पॉलिटिकल, इकॉनॉमिकल जॉनर्स कसे कसे वर्क करतात, अशा प्रकारचा एक प्रोग्रॅमच चार्ट आउट करायला पाहिजे. जेणेकरून गोव्यातल्या लोकांना हा फक्त फिल्म फेस्टिवल एक तर त्रयस्थता नाही वाटायला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, फक्त हिरो हिरोईनला बघण्यासाठी यायचं असेल तर इफ्फी कशाला पाहिजे, मुंबईला जावं, फिल्म सिटीत बघावं. इफ्फीमध्ये जे जगभरातनं सिनेमे येतात ती मेजवानी, हे कळण्यासाठी त्यांना वेगळ्या प्रकारचं फिल्म ओरिएंटेशनची गरज आहे. मी ॲज अ एक्झिक्युटिव्ह हेड ऑफ सेंटर फॉर मी नक्की ह्याच्यावर विचार करीन. हे काहीतरी ह्याचं छोट्या सेंटर्सला पहिल्या वर्षी या वर्षभरात समजा 5 ठिकाणी वर्षभरात जर काही करता आलं तर अशा प्रकारचं केलं जर काम, तर डेफिनेटली 18च्या वरची जे एलिजिबल विद्यार्थी आहेत, जे मास कम्युनिकेशनचे आहेत, मास मीडियाचे आहेत, हल्ली मुलं खूप जास्ती प्रमाणात मोबाईल यूज करतात, स्वतःचे यूट्यूब चॅनल चालवतात, मोबाईलवर शॉर्ट फिल्म शूट करतात, तर अशांना सिनेमाचं जर एज्युकेशन दिलं छोट्या दिवसांसाठी, 4 दिवस 5 दिवस, तर त्यांची विजन तयार होईल. सिनेमा कसा बघू शकतो आपण, सिनेमा परक्या भाषेतला बघणं, ते पण सबटायटल वाचत, हे सर्वसामान्य काम नाहीये, पटकन होणारं काम नाही. त्याला नजर बसावी लागते, नाही तर वाचेपर्यंत व्हिज्युअल जातं, दिसेपर्यंत टेक्स्ट जातं. ही जी नजर बसण्याचं जे काम आहे ते बघायला सतत सिनेमे वेगवेगळ्या भाषांमधले बघणं, अशा प्रकारचं काहीतरी ओरिएंटेशन जर काम केलं तर मला वाटतं त्याचा चांगला परिणाम इफ्फीवर आपल्याला दिसून येईल.